रोज रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर हे मालवणी कांदा खोबऱ्याचं वाटप एकदाच बनवा आणि पाहुणे आले तरी काहीच टेन्शन नाही. एक वाटप आणि व्हेज नॉनव्हेजच्या रेसिपी खूप साऱ्या बनवू शकतो. तर चला तर मग तुम्हाला आज कांदा खोबऱ्याचं वाटप कसं बनवायचं मालवणी पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर नारळ हा गावचा आहे आणि त्यामुळे हा भरपूर सारं खोबरं आलेलं आहे. सुकं खोबरं, कांदा, लसूण आणि आलं हे एवढेच पदार्थ लागतात. आता कढईमध्ये तेल, लसूण पाकळ्या आणि आलं चांगलं भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकतात आलं आणि लसूण छानपैकी भाजले गेलेले आहेत. आता कमी तेलामध्ये मी हे कांदा खोबऱ्याचं वाटप करणार आहे. अगदी 2 चमचे तेलाचा वापर केलेला आहे. कांदा भाजून झालेला आहे. आता मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. त्याचबरोबर सुकं खोबरंसुद्धा छानपैकी भाजून घेतलेलं आहे आणि हे बरं का हे मी किसणीने सुकं खोबरं किसलेलं आहे. आता ओलं खोबरं चांगलं भाजून घ्यायचं. त्याचबरोबर सगळे पदार्थ आपण भाजून घेतले ते आपण एकाच कढईमध्ये घालायचे आणि मध्ये असा खोलगट असा खड्डा करायचा. थोडंसं 1 चमचा तेल घालायचं. कढीपत्ता नक्की घाला वाटपामध्ये, भारी चव लागते आणि बेसिक मसाले आपण घालायचे. त्यामुळे एक वेगळीच पदार्थामध्ये ताज्या ताज्या वाटपाची चव काय लागते आणि तुम्ही व्हेज नॉनव्हेजच्या रेसिपी अगदी आरामात म्हणजे पाहुणे आले तरी काहीच टेन्शन नाही. कारण का आपलं वाटप तर हे रेडीच असतं. तर हे 15 ते 20 दिवस आरामात राहतं. तर नक्की बघा, बनवा आणि हे मिक्सरला बारीक असं वाटप ग्राइंड करायचं आणि फ्रीझरमध्ये ठेवायचं.